नमस्कार. काव्य शिकव मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज एक नवीन कविता ऐकूया. मराठी कविता वळणांची गंमत. आपण जेव्हा प्रवास करतो तेव्हा आपल्याला कोकणासारख्या ठिकाणी पावलोपावली वळणं लागतात किंवा कुठल्याही प्रवासात वळणांशिवाय प्रवास नसतोच. मुळी प्रवासात रस्त्याला जशी वळणं असतात तशी माणसाच्या आयुष्याला वळणं असतात. वळण म्हणजे थांबणं नसतं, तर आपलं इच्छित ठिकाण गाठण्याचं तो योग्य मार्ग असतो. तिथे वळण्याशिवाय दुसरा पर्याय नसतो आणि त्या वळणाशिवाय आपण आपलं इच्छित स्थान गाठू शकत नाही. काही वेळा आयुष्यात इच्छा नसतानाही माणसाला वळण घ्यावं लागतं. अशा बऱ्याच वळणांवरच्या किंवा वळणाच्या आठवणी प्रत्येकाकडे असतात. तर त्याच वळणांची गंमत सांगणारी ही एक हलकीफुलकी कविता आहे. वळणांची गंमत. प्रत्येकाला हवी असते सून सरळ वळणाची. प्रत्येकाला हवी असते सून सरळ वळणाची. वळण पण सरळ कसे, गोष्ट समजून घेण्याची. वळण पण सरळ कसे, गोष्ट समजून घेण्याची. जुन्या काळी शिक्षक सांगत काढा अक्षर वळणदार. जुन्या काळी शिक्षक सांगत काढा अक्षर वळणदार. आत्ता मोबाईल संगणक युगात हस्ताक्षराची चिंता नाही फार. आता मोबाईल संगणकाच्या युगात हस्ताक्षराची चिंता नाही फार. नेहमीच वाईट नसते बोलणे आडवळणाचे. नेहमीच वाईट नसते बोलणे आडवळणाचे. कधीतरी कान टोचावेच लागतात जवळच्यांचे. कधीतरी कान टोचावेच लागतात हो जवळच्यांचे. वळण म्हणजे नसते थांबणे. वळण म्हणजे नसते थांबणे, तो तर मार्ग पुढे जाण्याचा. वळण म्हणजे नसते थांबणे, तो तर मार्ग पुढे जाण्याचा. आपली दिशा बदलूनही इच्छित ठिकाण गाठण्याचा. आपली दिशा बदलूनही इच्छित ठिकाण गाठण्याचा. संकटात कस लागतो खऱ्या पुरुषार्थाचा. संकटात कस लागतो खऱ्या पुरुषार्थाचा. सरळ रस्त्यापेक्षा छान वाटतो रस्ता नागमोडी वळणाचा. सरळ रस्त्यापेक्षा छान वाटतो रस्ता नागमोडी वळणांचा. आयुष्याच्या वाटेवर सुंदर अशा वळणावर. आयुष्याच्या वाटेवर सुंदर अशा वळणावर घ्यावा विसावा क्षणभर. घ्यावा विसावा क्षणभर. स्मरावे त्या क्षणांना. स्मरावे त्या क्षणांना नंतर जीवनभर. स्मरावे त्या क्षणांना नंतर जीवनभर. धन्यवाद मित्रांनो. ही वळणांची गंमत कविता आवडली तर कवितेला लाईक द्या. कवितेवर तुमचे काय अनुभव असतील तर ते कमेंट करा. आपल्या मित्रमंडळींशी कविता शेअर करा. ह्या चॅनलला कोण नवीन असाल किंवा कोणाचं राहिलं असेल चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. आता परत एक भेटू नवीन कविता घेऊन. धन्यवाद.